चॅनल कोकणच्या समृद्धीचं मी लीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। सावंतवाडी वन परिक्षेत्राच्या टीमकडून बांदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारातून पकडण्यात आलेल्या 2 आरोपींना खवले मांजरांच्या खवल्यांची तस्करी करून व्यवहार करत असताना ताब्यात घेण्यात आले। ट्रान्सफॉर्मर अर्थिंग पेटल्याने कुडाळ शहरातील बत्ती गुल झाली होती। कुडाळ शहरातील गांधी चौक येथील ही घटना आहे। त्यानंतर महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले। वैभववाडी तालुक्यात गुरुवारी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला। भात कापणी करणाऱ्या शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली। तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस झालाय। देवगड तालुक्यात माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत किंजवडे येथील ग्रामपंचायतीत पंती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली। यावेळी तयार करण्यात आलेल्या पंत्या गावातील कुटुंबांना वाटप करण्यात आल्या। विधी सेवा समिती सावंतवाडी वकील बार संघटनातर्फे राष्ट्रीय विधी सेना दिनानिमित्त दुचाकी वाहनावरून सावंतवाडी शहरात रॅली काढण्यात आली। न्यायालय परिसरात याचा प्रारंभ झाला। या रॅलीत सावंतवाडी वकील वर्ग व कर्मचारी वृंद सहभागी झाले होते। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचा YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।